नमस्ते. मी चौरंगी मिरची फ्राय करते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे 7 मिरची आहेत. हे लांबचे लांब बघा, हे मोठी मिरची आहे. आणि हे ना असे त्याचे 4 भाग करून घेतले आहेत. सुरीने असे 4 भाग केले. आतमध्ये त्याच्यामध्ये बी नसतो, करेने फ्राय करायची मिरची आहेत. हे आता कसे केले ते 4 भाग असे तुम्हाला मी दाखवते. हे सुरीने आहे ना असे 4 भाग करायचे. हे 2 भाग झाले. हे बघा, हे असे 4 भाग करून घ्यायचे. म्हणजे कसं माहिती आहे, मी फ्राय करते ना, म्हणजे आतमध्ये पूर्ण त्याच्यामध्ये मसाला लागण्यासाठी हे असे मी 4 भाग करून घेतलेले आहेत. त्यासाठी हे चण्याचं पीठ आहे, बेसन आहे 1 वाटी, म्हणजे जेवढं लागेल ना तेवढं मला घ्यायचं आहे. त्यासाठी हे कॉर्नफ्लॉवर आहे, हे 1-1.5 चमचा आहे. हे ओलं खोबरं आहे, हे थोडंसं घेतलं आहे, म्हणजे एकदम थोडंसं आहे, 1 चमचा. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा. हा हिंग घेतला आहे, हा घ्यायचा अर्धा चमचा. हे जिरं आहे, अर्धा चमचा घेतला आहे. हे कोथिंबीर आहे, कापून अर्धी वाटी आहे. हे मीठ आहे, म्हणजे आपल्याला चवीपुरतं घ्यायचं आहे. हा आहे ना थोडासा पुदिना घेतला आहे, म्हणजे थोडीशीच पानं आहेत. हा अर्धा कांदा घेतला आहे. हे टोमॅटो घेतला आहे, म्हणजे एक छोटं टोमॅटो होतं ते घेतलं आहे. आता हे आहे ना कसं करायचं ते मी दाखवते. हे पाणी आहे आणि हे ना कढईमध्ये तेल घेतलं आहे मी. हा कांदा, हा पुदिना आणि टोमॅटो हे आहे ना बारीक पेस्ट बनवून घेते मी मिक्सरला लावून. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे पेस्ट बनवायची आहे बारीक. हे असं बारीक वाटून घेतलं आहे, म्हणजे एकदम पण बारीक नाही केलं आहे, कारण ते पिठामध्ये आहे ना मिक्स करायचं आहे. हा मसाला घेतला आहे ना वाटून, तो आता एका भांड्यात मी सर्व मिक्स करणार आहे, म्हणजे सर्व साहित्य. आता याच्यामध्ये आहे ना मी चण्याचं पीठ घेते, म्हणजे आधी थोडंच घेऊन बघते. त्याच्यामध्ये हे कॉर्नफ्लॉवर आहे, 1 चमचा घेतला आहे. हे खोबरं आहे, थोडंसं घेतलं आहे, ओलं खोबरं आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. याचं सर्व साहित्य आहे ना सगळं एकत्र करायचं आहे. हे जिरं आहे थोडंसं, म्हणजे अर्धा चमचा कमी आहे. हिंग आहे, असं एवढा थोडासा घ्यायचा, असा चिमटीभर. ही कोथिंबीर आहे, म्हणजे बारीक घेतले कापून अर्धी वाटी. आता हे पीठ आहे ना सर्व मी पाणी टाकून आहे ना ते मिक्स करणार आहे, म्हणजे मिरचीला जेवढं पुरेल ना तेवढंच मी घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी घेते मी, कारण ते कमी पडणार आहे. पीठ घेते अजून. म्हणजे आपल्याला जेवढी मिरची करायची आहे ना तेवढं अंदाजाने पीठ घ्यायचं, त्याचं काही प्रमाण नाही आहे. आणि मीठ कसं पीठ बनवल्यावरच मीठ टाकायचं नंतर. असं चांगलं ढवळून घ्यायचं. हे असं तयार पीठ करायचं. आता याच्यामध्ये आहे ना मी मीठ टाकते, असं चवीपुरतं मीठ टाकायचं.
आता हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता मी गॅस पेटवते आणि तेल गरम करते. हे असं छानपैकी हे बघा, असं घट्ट चमच्यातून पडत नाही, असं घट्ट करायचं सगळं साहित्य एकत्र करून. पण बेसनमध्ये आहे ना थोडंसं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर नसलं, आपल्याकडे तांदळाचं पीठ असलं ना तर ते घेऊ शकता. हे तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापले तर म्हणजे मला पिठामध्ये मोहन टाकायचं आहे थोडंसं, म्हणून तेल गरम करायला ठेवलं आहे आधी. तेल तापलेलं कसं आपल्याला कळत नाही ना, मग आपल्याला तेल तापलं आहे का ते बघायचं असलं ना, की आपण जी वस्तू बनवतोय ना ती अशी तेलात सोडून बघायची. ती बघा, म्हणजे ती खाली बसली ना आणि वरती आली ना तर ती तापलं समजायचं, आणि खाली बसली ना की तेल तापलं नाही असं समजायचं. आता ते तेल तापलं आहे. आता मी त्याच्यातलं आहे ना थोडंसं तेल या पिठामध्ये घेणार आहे मोहनसाठी. असं एवढं थोडं, म्हणजे 1 चमचा तेल आहे ना असं. आता या पिठामध्ये असं तेल ओतायचं आहे बघा. असं पिठात तेल टाकलं ना मग कसं तेल खेचत नाही, म्हणजे तेलकट नाही जास्त होत, तेल बाहेर येतो सुटून आणि चांगले कडकडीत होतात. ही आता मिरची आहे ना अशी त्याच्यामध्ये आपल्या हाताला पण लागतो असं, पण आपण आहे ना पिठामध्ये व्यवस्थित असं पीठ भरून घ्यायचं आतमध्ये. त्याचे आपण 4 भाग केलेले आहेत ना, त्या 4 भागामध्ये असं पीठ आहे ना सर्व साहित्य असं लागलं पाहिजे असं. आणि मग ते आहे ना आपण 4 भाग आहे ना असे सुटे सुटे करून असे हातामध्ये बघा मी कसे पकडले आहे. हे आता बघा मी पिठात बुडवून काढले आहेत, आणि बघा असे अलग करून घ्यायचे आणि ते तेलामध्ये सोडायचे. ते असे तेलामध्ये सोडायचे अलग अलग भाग करून. हे असे सर्व मिरची आहेत ना, हे बघा असेच पिठामध्ये सगळं पीठ आहे ना आतमध्ये लागलं पाहिजे त्या मिरचीमध्ये. आणि सोडताना असे 4 भाग आले पाहिजेत, म्हणजे ते वेगवेगळे झाले पाहिजे, ते हातावर उडत नाही. आता मी काय करते 2-2च तळून घेते, कारण ते मोठे आहेत ना म्हणून. बघा असे छान आहे ना, मस्त कडकडीत होतात. ह्याला मस्त कलर आलाय. हे पण आता छान भाजायला पाहिजे. असे ना गॅस बारीक करून जरा आहे ना ते कसे कडक व्हायला द्यायचे. लगेच कलर बदली झाला ना तर लगेच काढायचे नाही आपण, असे चांगले भाजून घ्यायचे. म्हणजे आतमध्ये ती हिरवी मिरची आहे ना ती भाजली पाहिजे खरी. आता मी गॅस बारीक करते आणि ते चांगले आहेत ना कडक होऊ देते. छान असे भाग दिसतात आहेत बघा. आता एक झालंय तयार. हे मी आता एक काढते. हे असं एक एक काढून आहे ना असं तळून घ्यायचं. हे बघा हे पण एकदम मस्त कडक झालंय. हे पण आता काढून घेते. असं तेल आहे ना पूर्ण असं गाळून घ्यायचं, झारं असं एका बाजूला करून. पूर्ण बघा तेल सगळं आतमध्ये जातो, म्हणजे पिठामध्ये मोहन टाकलं ना तेलाचं, मग तेल कसं सुटून जातं आतून, तेलकटपणा राहत नाही जास्त. हे असं ना चांगलं भिजवायचं तेलामध्ये, पिठामध्ये मस्त. ह्या मिरची कशी एकदम कोवळ्या असतात आणि त्याला बी पण नसतं ना, म्हणून असे फ्राय करून खायची चांगले. आणि खायला कसे तिखट नसतात, छान असतात.
छान भाजून घ्यायचे मस्त. हे कसे असे तळताना आहे ना, टाकताना असे जरा व्यवस्थित टाकायला लागतात. असे सुटे सुटे व्हायला पाहिजे. हे कसे असे हे आता पटकन कसे एकत्र झाले ना, असे एकत्र नाही व्हायला पाहिजे. असे सुटे सुटे व्हायला पाहिजे. हे एक झालंय, हे काढते. असं थाऱ्यामध्ये आहे ना, असं एका कुशीवर ठेवायचं. म्हणजे तेल आहे ना आतमध्ये गळून जातं, पूर्ण तेल राहत नाही मग. हे पण छान झालंय. अशीच आता ते 2-3 आहेत ना, ते मी असेच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. सोडताना कसे भाग अलग अलग सोडायचे, म्हणजे ते एकमेकांना चिपकत नाही. याचं साहित्य कसं लावून चांगलं घ्यायचं. याचे छान भाग दिसतात आहेत मस्त. कसं छान भाजलंय बघा. झालेत आता मस्त करून. हे असं आपलं पीठ जर उरलं ना मिरचीतलं, तर त्याची आपण भजी करायची. मग आता माझं काही एवढं उरलं नाही आहे, म्हणजे आपण कसं अंदाजाने घ्यायचं बरोबर. त्याची तेलात सोडून आहे ना त्याची भजी काढायची. आता आपली मिरची फ्राय तयार झाली आहे. छान. गॅस बंद करते. आणि हे उरलेलं पीठ आहे ना, शेवटची एक भजी झाली. आता मी तुम्हाला ते काढून दाखवते. छान झाली आपली मस्त चौरंगी मिरची फ्राय. एकदम मस्त झालेली आहे. ही बघा अशी. चार भाग करून अशी फ्राय करून घेतलेली आहे. ह्याला चौरंगी मिरची फ्राय बोलतात. बघा चौरंगी मिरची फ्राय अशी मस्त 4 भाग करून अशी मिरची फ्राय केलेली आहे. छान तळून. असे तुम्ही पण करा. हे आपण कशाबरोबर पण टिफिनला वगैरे नेऊ शकता. भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. जेवताना एकदम मस्त मजेदार.